जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे हर्षू ग्राफिक्स। भावांनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला समजलेच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे। भावांनो, आजचा व्हिडिओ हा कडक आणि इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र दिनानिमित्त बॅनर एडिटिंग कसे करणार हे आपण शिकणार आहोत। भावांनो, आजच्या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा। त्या चॅनलला तुम्हाला व्हिडिओ ज्या दिवशी केला आहे त्या दिवशीच्या दुसऱ्या दिवशी ह्या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी तुम्हाला टेलिग्रामवर देणार आहे। आणि तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन होऊ शकता, कारण ज्या दिवशी व्हिडिओ केला आहे त्या दिवशी संध्याकाळी या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर टाकणार आहे। तर भावांनो, तुम्ही जर आपल्या दोन्ही ग्रुपला जॉईन झाला नसेल तर लवकरात लवकर जॉईन होऊ शकता आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा। इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करा। या सर्व अकाउंटची लिंक आणि ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता आणि आपल्या मटेरियलसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। तर इथे मी PicsArt ॲप्लिकेशन ओपन करून घेतोय। PicsArt ॲप्लिकेशन ओपन करून घेतल्यानंतर काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस येईल। अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करायचं आहे। प्लस आयकॉनवर टच करून घेतल्यानंतर एडिट अ फोटो ऑप्शन दिसेल, एडिट अ फोटोवर टच करून घ्यायचं। एडिट अ फोटोवर टच करून घेतल्यानंतर रिसेंटवर टच करायचं आहे। रिसेंटवर टच करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे आपला जो फोल्डर दिसत आहे महाराष्ट्र दिन बॅनर एडिटिंग हा एक फोल्डर आहे, त्या फोल्डरवर जायचं आहे। त्या फोल्डरवर गेल्यानंतर तुम्हाला इथून एक लाल बॅकग्राऊंड दिसत असेल, ती लाल बॅकग्राऊंड तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। तर ही जी बॅकग्राऊंड आहे ती बॅकग्राऊंड ॲड करून घेतलेली आहे। ही बॅकग्राऊंड ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे काही ऑप्शन दिसत असतील, त्यातील आपल्याला ॲड फोटोवर टच करायचं आहे। ॲड फोटोवर टच करून घेतल्यानंतर परत आपल्याला रिसेंटवर टच करून घ्यायचं आहे। रिसेंटवर टच करून घेतल्यानंतर परत आपल्याला आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी दुसरी बॅकग्राऊंड आहे ती बॅकग्राऊंड इथे ॲड करून घ्यायची आहे। ही दुसरी बॅकग्राऊंड ॲड करून घेतल्यानंतर यालासुद्धा आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। तर इथे मी याला फिल स्क्रीन करून घेतो आहे। फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर परत आपल्याला याच्या ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे। ब्लेंडिंगमध्ये गेल्यानंतर याला खूप सारे इफेक्ट द्यायचे आहेत। तर मी याला इथून एक मल्टिपल नावाचा एक इफेक्ट आहे तो इफेक्ट इथे देतो आहे आणि याला साईडला टच करून घेतोय। साईडला टच करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे ॲड फोटोजवर टच करायचं आहे। ॲड फोटोजवर टच करून घेतल्यानंतर परत आपल्याला रिसेंटवर जायचं आहे। रिसेंटवर गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर इथून एक आपल्याला एक पेंज आहे, ती पेंज म्हणजे ही जी छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांची ही जी पेंज आहे, ही पेंज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। ही पेंज ॲड करून घेतल्यानंतर परत त्या पेंजीला आपल्याला व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे। तर इथे मी याला पेंजीला जे आहे ही पेंजी व्यवस्थितरित्या इथे सेट करून घेतोय। सेट करून घेतल्यानंतर इरेजरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। इरेजरच्या ऑप्शनवर टच करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथे इरेज नावाचं एक ऑप्शन आहे त्याच्यावर टच करायचं आहे आणि याची जी साईज आहे ती साईज आपल्याला 51 ठेवून घ्यायची आहे। तर इथे मी साईज जी आहे ती साईज 51 ठेवून घेतोय आणि ऑपेसिटी जी आहे ती ऑपेसिटी ते कमी करून घेतोय। तर ऑपेसिटी तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे इथे ठेवून घेत आहे, तशाच प्रकारे तुम्हाला इथे सेटिंग ठेवून घ्यायची आहे। तर ऑपेसिटी मी इथे 37 ठेवून घेतलेली आहे। ऑपेसिटी 37 ठेवून घेतल्यानंतर हार्डनेस जी आहे ती हार्डनेस 21 ठेवलेली आहे आणि ते अशा प्रकारे याला इरेज करून घ्यायचं आहे। याला अशा प्रकारे इरेज करायचं आहे की जसे की आपल्या जे बॅनर आहे त्या बॅनरच्या बॅकग्राऊंड जे आहे ते बॅकग्राऊंडला इथे सूट होऊन जाईल। तर अशा प्रकारे इथे मी इरेज केलेलं आहे। अशा प्रकारे इथे इरेज केल्यानंतर परत आपल्याला बरोबर चिन्ह टच करायचं आहे। बरोबर चिन्ह टच करून याला इथे व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत ॲड फोटोजवर जायचं आहे। ॲड फोटोजवर गेल्यानंतर रिसेंटवर जायचं आहे। रिसेंटवर गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दुसरी एक पेंज आहे, ही जी महाराष्ट्राचा जो नकाशा आहे ह्या नकाशाची एक पेंज आहे, ही पेंज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। ही पेंज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला याला सुद्धा इफेक्ट द्यायचा आहे, त्यासाठी ब्लेंडिंगवर जायचं आहे। तर इथे मी ब्लेंडिंगवर येतोय। ब्लेंडिंगवर आल्यानंतर याला तुम्हाला कोणता हवा तो इफेक्ट देऊन घेऊ शकता। तर मी याला ओव्हरले नावाचा एक इफेक्ट आहे तो इफेक्ट इथे देऊन घेतोय। तर ओव्हरले नावाचा इफेक्ट दिल्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोजवर जायचं आहे। ॲड फोटोजवर गेल्यानंतर परत आपल्याला रिसेंटवर जायचं आहे। रिसेंटवर गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर अजून एक तुम्हाला इथे दुसरी जी एक पेंज आहे ती पेंज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। ही जी डायलॉग पेंज आहे ही डायलॉग पेंज ॲड करून घेतल्यानंतर क्रॉपवर जाऊन याला अशा प्रकारे याला इथून क्रॉप करून घ्यायचं आहे। तर इथे मी क्रॉप करून घेतोय। क्रॉप करून घेतल्यानंतर बरोबर चिन्ह टच करून याला तुम्ही एका कोपऱ्यात सेट करून घ्यायचं आहे। तुम्ही कुठेही सेट करून घेऊ शकता। तर इथे मी याला सेट करून घेतलेलं आहे। अशा प्रकारे सेट करून घेतल्यानंतर याची सुद्धा साईज मी थोडीशी वाढवून घेतोय। तर अशा प्रकारे करून घेतलेलं आहे। अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत ॲड फोटोजवर जायचं आहे। ॲड फोटोजवर गेल्यानंतर आपल्या फोल्डरवर यायचं आहे। आपल्या फोल्डरवर आल्यानंतर अजून एक तुम्हाला ही जी
प्रतापगडाची एक PNG आहे, ही PNG आहे. ही PNG तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. ही PNG ॲड करून घेतल्यानंतर याला तुम्हाला अशा प्रकारे खाली सेट करून घ्यायचं आहे. तर खाली सेट करून घेतल्यानंतर परत इरेजरवर जायचं आहे. इरेजरवर गेल्यानंतर मी इथं जी सेटिंग ठेवत आहे ती सेटिंग तुम्हाला इथून ठेवून घ्यायची आहे. तर कशा प्रकारे इथे मी सेटिंग ठेवत आहे अशा प्रकारे तुम्हाला इथे ही सेटिंग ठेवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करा. या सर्व अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि मटेरियलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर अशा प्रकारे इथे मी ही जी PNG आहे ही PNGचं इरेज करून घेते. तर अशा प्रकारे याला इथे इरेज करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे इथून इरेज करून घेते. अशा प्रकारे इरेज करून घेतल्यानंतर आपल्या बॅनरला ते सूट होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता मी इथं कशा प्रकारे जी साईज ऑपेसिटी हार्डनेस जी आहे ती हार्डनेस तुम्ही कशा प्रकारे ठेवायचे मी जशी ठेवलेली आहे तशी तुम्हाला इथून ठेवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे मी ठेवून घेतलेली आहे. आणि तुम्ही कमेंटद्वारे सांगायला विसरू नका की आजचा व्हिडिओ कसा झालेला आहे आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे. तर अशा प्रकारे इथे मी करून घेतलेला आहे. तर साईडच्या ज्या कडा आहेत त्या कडा तुम्हाला व्यवस्थितरित्या तुम्हाला इथून कडा ज्या आहेत त्या कडा व्यवस्थितरित्या इथून इरेज करून घ्यायचे. तर इथे मी ह्या ज्या कडा आहेत ह्या कडाच्या अशा व्यवस्थितरित्या इरेज करून घेतो आहे. तर इरेज करून घेतल्यानंतर तुम्हाला याची साईज जी आहे ती साईज हार्डनेस जी व्यवस्थितरित्या याची सेटिंग ठेवायची आहे. तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथून बरोबर चिन्ह दिसत आहे त्या बरोबर चिन्हावर टच करून याला इथे व्यवस्थितरित्या सेटिंग करून घ्यायची आहे. आणि इथे सेट करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे इथं कोपऱ्यात सेट करून घेत आहे. ते करून घेतल्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोजवर जायचं आहे. तर इथे मी ॲड फोटोजवर येतो. ॲड फोटोजवर आल्यानंतर रिसेंटवर जायचं आहे. रिसेंटवर गेल्यानंतर इथून आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक PNG आहे. ही जी PNG आहे ही महाराष्ट्र दिन ही जी टेक्स्ट PNG आहे ही टेक्स्ट PNG तुम्हाला इथून ॲड करून घ्यायची आहे. ही टेक्स्ट PNG ॲड करून घेतल्यानंतर याची जी साईज आहे ती साईज वाढवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे याची साईज वाढवून घेतल्यानंतर परत तुम्हाला इरेजरवर जायचं आहे. इरेजरवर गेल्यानंतर याची जी साईज हार्डनेस जी आहे ती सगळं 100 ठेवून घ्यायची आहे. सगळं 100 ठेवून घेतल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्राच्या वर जे टेक्स्ट दिसत आहे ते टेक्स्ट तुम्हाला पूर्ण कट करून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे ते महाराष्ट्राच्या वर जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट पूर्ण कट करून याची जी साईज आहे ती साईज थोडीशी कमी करून घेतो आहे. आणि साईज कमी करून घेतल्यानंतर परत थोडंसं झूम करून घेतल्यानंतर हे जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट कट करून टाकतो आहे. टेक्स्ट कट करून टाकल्यानंतर जिथे आपला थोडासा भाग राहिला होता ते सगळं करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे खाली जे सर्वांना मंगलमय शुभेच्छा ही जी टेक्स्ट आहे हे टेक्स्टसुद्धा आपल्याला इरेज करून टाकायचं आहे. त्यासाठी परत मी इथून तुम्हाला इरेजरवर जायचं आहे. इरेजरवर गेल्यानंतर हे जे सर्व टेक्स्ट आहे ते टेक्स्ट तुम्हाला इथून इरेज करून टाकायचं आहे. तर इथे मी सर्व टेक्स्ट इरेज करून टाकतो आहे. तर अशा प्रकारे सर्व टेक्स्ट इरेज करून टाकल्यानंतर परत आपल्याला बरोबर चिन्ह टच करून घ्यायचं आहे. बरोबर चिन्ह टच करून घेतल्यानंतर अशा प्रकारे ही जी टेक्स्ट PNG आहे ही टेक्स्ट PNG तुम्हाला इथे सेट करून घ्यायची आहे. तर मी इथे सेट करून घेतो आहे. तर अशा प्रकारे सेट करून घेतल्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोजवर जायचं आहे. ॲड फोटोजवर गेल्यानंतर रिसेंटवर टच करायचं आहे. रिसेंटवर टच करून घेतल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक PNG आहे ती PNG तुम्हाला इथून ॲड करून घ्यायची आहे. ही जी तुम्हाला निमित्त शुभेच्छा ही जी टेक्स्ट PNG आहे ही टेक्स्ट PNG तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची आहे. तर ही जी शुभेच्छाची जी PNG आहे ती PNG मी इथे ॲड करून घेतो आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचे PNG बनवता येत नसतील तर तुम्ही कमेंटद्वारे सांगायला विसरू नका, त्यावर एखादा व्हिडिओ केला जाईल. त्यानंतर परत आपल्याला अजून एक PNG आहे इथे ॲड करून घ्यायची आहे. तर मी इथून ही जी PNG आहे ही PNG इथे ॲड करून घेतो आहे. घरी राहा सुरक्षित राहा ही जी PNG आहे ही PNG मी इथे ॲड करून घेते. ही PNG ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला पुढे स्क्रोल करायचं आणि इफेक्टवर जायचं आहे. इफेक्टवर गेल्यानंतर तुम्हाला इथून निगेटिव्ह किंवा ब्लॅक अँड व्हाईटचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट इथे अप्लाय करून टाकायचा आहे. ब्लॅक अँड व्हाईटचा इफेक्ट अप्लाय करून घेतल्यानंतर बरोबर चिन्ह टच करायचं आणि अशा प्रकारे इथे सेट करून टाकायचं आहे. त्यानंतर परत ॲड फोटोजवर जायचं आहे. ॲड फोटोजवर गेल्यानंतर आपल्या फोल्डरवर जायचं आहे. आपल्या फोल्डरवर गेल्यानंतर तुम्हाला इथे जे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांची जी PNG आहे ही फ्रेम PNG तुम्हाला इथे ॲड करून टाकायचे. तर अशा प्रकारच्या फ्रेम PNG बनवता येत नसतील तर तुम्ही आपल्याला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका, त्यावर एखादा व्हिडिओ केला जाईल. त्यानंतर परत आपल्या इथून ॲड फोटोजवर जायचं आहे. ॲड फोटोजवर गेल्यानंतर रिसेंटवर टच करायचं आहे. रिसेंटवर टच केल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे जे मॉडेलचं नाव किंवा मॉडेलचे जे PNG आहे फोटो PNG तुम्हाला इथे ॲड करून टाकायचं आहे. ॲड करून टाकल्यानंतर इफेक्टवर जायचं आहे. इफेक्टवर गेल्यानंतर तुम्हाला हवा तो इफेक्ट देऊन घेऊ शकता. तर इथे मी निगेटिव्ह हा इफेक्ट दिलेला आहे. निगेटिव्ह हा इफेक्ट दिल्यानंतर तुम्हाला याला इथे सेट करून घेतलेला आहे.
सेट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून बरोबर चिन्ह टच करून ही जे बॅनर आहे हा बॅनर आपल्याला फायनल करून टाकायचा आहे। तर अशा प्रकारे इथे मी बॅनर जे आहे ते बॅनर फायनल करून टाकलेला आहे। त्यानंतर बॉर्डरवर जायचं आहे, बॉर्डरवर गेल्यानंतर इनर जे आहे ते इनर 0 करायचं आहे आणि आउटर जो आहे तो आउटरच्या कलरवर टच करून व्हाईट करून घ्यायचा आहे आणि आउटरचे पॉईंट आहे ते पॉईंट आपल्याला 1 करून टाकायचं आहे। तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत बरोबर चिन्ह टच करायचं आहे। बरोबर चिन्ह टच करून घेतल्यानंतर परत तुम्हाला ॲड फोटोजवर जायचं आहे। तर इथे मी ॲड फोटोजवर आलेलो आहे। ॲड फोटोजवर आल्यानंतर रिसेंटवर टच करायचा आहे आणि इथून आपला जो यूट्यूब इंस्टाग्रामचा जो कोणताही लोगो आहे तो लोगो इथे ॲड करून टाकायचा आहे। तर तुम्हाला जर अशा प्रकारचे लोगो बनवता येत नसतील तर तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता अशा प्रकारचे लोगो कसे करायचे, यावर सुद्धा एखादा व्हिडिओ येईल। आणि लोगो इथे एका कोपऱ्यात ॲड करून टाकायचा आहे। तर लोगो ॲड करून टाकल्यानंतर परत त्याची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी 50 ठेवायची आहे आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे आपला बॅनर HD क्वालिटीमध्ये झालेला आहे। त्यानंतर परत तुम्हाला याला सेव्ह करून टाकायचं आहे। तर या बरोबर सॉरी भावानो या बाणावर टच करून तुम्हाला हा जो बॅनर आहे तो बॅनर सेव्ह करून टाकायचा आहे। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, शेअर चॅट अकाउंटला देखील फॉलो करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा। आणि या सर्व अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, मटेरियलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की आजचा व्हिडिओ कसा झालेला आहे आणि कमेंट करून तेही सांगा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशावर पाहिजे ते तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका। चला तर मग भेटू आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये।